नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आम्ही आलो आहोत बदलापूरमधील दहिवली या गावामध्ये। इथे असणारा हा एक छोटासा तलाव जो एक बंधारा बांधल्यामुळे तयार झाला आहे। महाराष्ट्र शासनाने हा बंधारा पावसाच्या पाण्याचा मोठा प्रवाह कमी करण्यासाठी बांधला असावा, पण यामुळेच इथे एक छोटा धरणासारखा देखावा तयार झाला आहे। पूर परिस्थितीत हे ठिकाण धोक्याचं ठरू शकतं, पण पाऊस नुकताच सुरू झाल्याने हे ठिकाण लोकांचं लक्ष वेधून घेत आहे। दुरून पाहिले असता इथे बरेच हौशी आपली भिजायची इच्छा मनसोक्त करून घेताना दिसले। हे ठिकाण आपल्या बदलापूरमधील कोंडेश्वर मंदिराकडे जाताना लागतं, त्यावर एक पूल सुद्धा बांधण्यात आला आहे। सध्या पावसामध्ये बरेचसे टुरिस्ट इथे नक्कीच एक छोटी भेट देतातच। आम्हाला देखील इथे येण्याचा मोह आवरला नाही। आम्ही आलो त्यावेळेस खूपच कमी लोक येथे होते, पण पाहता पाहता गर्दी वाढली आणि फॅमिली घेऊन आलेले लोक अगदी मनसोक्त आनंद घेताना दिसले। भिजताना पावसाच्या दिवसात पाऊस येणार नाही असं कसं होईल? पावसाने सुद्धा गोड हजेरी लावली आणि लोकांचा आनंद द्विगुणित केला। फॅमिलीची ही छोटीशी टूर खूप सारा आनंद देऊन गेली। हाच आनंद सर्वांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपला आणि बरेच फोटो काढले। आसपास वातावरण मस्त हिरवाईने नटलेलं होतं। अचानक भेट दिलेल्या ह्या ठिकाणामुळे आमच्या रविवारच्या सुट्टीचा दिवस खूप चांगला गेला। मित्रांनो, आम्ही घेतलेला एक नवीन अनुभव
तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे। भेटू पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या।